शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या श्री ईशोपनिषद या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी उर्वरित वाचनाला सुरुवात करते. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. आपण वाचत होतो आपला मंत्र 11वा. इंद्रिय भोगाच्या दिशेने जाणाऱ्या विकृत मानवी प्रवृत्तींना वेदांमध्ये मोक्षाच्या तत्वांखाली नियमित करण्यात आलेले आहे. त्या पद्धतीत धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांचा समावेश आहे. परंतु आज लोकांना धर्म किंवा मोक्ष यांच्यामध्ये रुची नाही. त्यांच्या आयुष्यात एकच ध्येय आहे, इंद्रिय सुख. आणि ते प्राप्त करण्यासाठी ते आर्थिक विकासाच्या योजना आखतात. भ्रांत लोक विचार करतात की धर्म असावा, कारण त्याच्यामुळे इंद्रिय सुखाकरिता आवश्यक आर्थिक विकास होऊ शकतो. तसेच मृत्यूनंतर स्वर्गामध्ये सुद्धा हाच इंद्रिय भोग चालू राहण्याची हमी मिळावी म्हणून धार्मिक विधींचे पालन केले जाते. परंतु हा धर्माचा खरा हेतू नव्हे. धर्माचा खरा उद्देश आत्मसाक्षात्कार आहे. केवळ शरीर स्वस्थ व निरोगी ठेवण्यासाठी आर्थिक विकास केला पाहिजे. तेव्हा शांत मनाने निरोगी जीवन जगून विद्या किंवा सत्य ज्ञान मिळवले पाहिजे. हेच जीवनाचे खरे ध्येय आहे. हे आयुष्य गाढवासारखे काबाड कष्ट करण्यासाठी किंवा इंद्रिय भोगाकरिता अविद्येची जोपासना करण्यासाठी नाही. श्रीमद भागवत पुराणात हा विद्येचा मार्ग परिपूर्णरित्या समजावून सांगण्यात आला आहे. श्रीमद भागवत परमसत्यासंबंधी विचारणा करण्यास निर्देशित करते. प्रथम ब्रह्म, नंतर परमात्मा आणि शेवटी भगवान असा परमसत्याचा क्रमशः साक्षात्कार होत असतो. 10व्या मंत्राच्या तात्पर्यामध्ये सांगितलेल्या भगवद्गीतेच्या 18 तत्वांनुसार ज्याने विरक्ती आणि ज्ञान मिळविले आहे, अशा महात्मा व्यक्तीकडून परमसत्याचा साक्षात्कार केला जातो. भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेची प्राप्ती करणे हा त्या 18 तत्वांचा मध्यवर्ती हेतू आहे. म्हणून समाजाच्या सर्व थरातील लोकांना भगवंतांच्या भक्तीची कला शिकण्यासाठी प्रेरणा दिली जाते. श्री रूप गोस्वामींच्या भक्ती रसामृत सिंधू या ग्रंथात विद्येच्या ध्येयाचा निश्चित मार्ग दिला आहे. श्रीमद भागवतात पहिल्या स्कंदात 2ऱ्या अध्यायात 14व्या श्लोकात विद्येच्या जोपासनेचे तात्पर्य खालील प्रमाणे दिले आहे. तस्मादेकेन मनसा भगवान सात्वतां पतिः श्रोतव्यं कीर्तितव्यश्च ध्येयः पूजश्च नित्यदा. म्हणून एकाग्र मनाने भगवंतांविषयी श्रवण, कीर्तन, स्मरण आणि पूजन करावे. कारण भगवंत भक्ताचे रक्षक आहेत. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जर भगवंतांच्या प्रेममयी भक्तीच्या प्राप्तीसाठी नसतील, तर श्री ईशोपनिषदाच्या पुढील मंत्रात सांगितल्याप्रमाणे ते केवळ अविद्येचे निरनिराळे प्रकार आहेत. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण आपला 11वा मंत्राचं वाचन संपवलेलं आहे. तर आपण वाचूया आपला मंत्र 12वा मंत्र. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अंधम तमः प्रविशन्ति ये
असंभूतिम उपासते ततो भूय इव ते तमो य उ संभूत्यामरताः. अंधम अज्ञान, तमः अंधकार, प्रविशंती आत प्रवेश करतात. ये जे असंभूतीम देवतांची उपासते पूजा करतात ततः त्यांच्यापेक्षा जास्त भूयः अधिक इव त्यांच्याप्रमाणे ते ते तमः अंधकारात ये जे उ सुद्धा संभूत्याम ब्रह्म रतः रत आहेत. भाषांतर. जे देवी देवतांची पूजा करतात ते गहन अंधकारात प्रवेश करतात व निर्विशेष ब्रह्माचे उपासक त्याहूनही गहन अंधकारात प्रवेश करतात. तात्पर्य. ज्यांना स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व नसते त्यांच्या संदर्भात असंभूती हा शब्द वापरला जातो. संभूती म्हणजे भगवंत जे पूर्णपणे स्वतंत्र आहेत. भगवद्गीतेतल्या 10व्या अध्यायात 2ऱ्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, न मे विदुः सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवता तसेच महर्षीही जाणत नाहीत, कारण मीच सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ आहे. भगवान श्रीकृष्ण सर्व देव, महर्षी व योगी यांना प्रदान केलेल्या शक्तींचे उगमस्थान आहेत. देवतांकडे प्रचंड शक्ती असल्या तरी त्या शक्तींना मर्यादा आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण आपल्या अंतरंगा शक्तीने मानव सदृश रूपात कसे अवतरित होतात हे त्यांना समजणे अत्यंत कठीण आहे. अनेक तत्वज्ञानी आणि ऋषी आपल्या अल्पबुद्धीच्या जोरावर सापेक्ष सत्यापासून परमसत्य वेगळे करण्याचा प्रयत्न करतात. यामुळे त्यांना फार तर परमसत्याची नकारात्मक म्हणजेच निर्विशेष संकल्पना समजून येते, परंतु परमसत्याच्या सकारात्मकतेचा मागमूसही हाती लागत नाही. परमसत्याची नकारात्मक दृष्टिकोनातून केलेली व्याख्या ही पूर्ण व्याख्या नव्हे. या नकारात्मक व्याख्यांमुळे प्रत्येक जण स्वतःचीच संकल्पना निर्माण करतो. अशा प्रकारे एखाद्याला वाटते की परमसत्य निराकार व निर्गुण आहे. नकारात्मक गुण म्हणजे सकारात्मक गुणांची विरुद्ध बाजू असल्यामुळे ते देखील सापेक्षच असतात. परमसत्याची अशी कल्पना करून एखादा जास्तीत जास्त ब्रह्म किंवा भगवंतांच्या तेजापर्यंत जाऊ शकतो, परंतु पुरुषोत्तम भगवंतांपर्यंत तो प्रगती करू शकणार नाही. मानसिक तर्क करणाऱ्या अशा लोकांना श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, निर्विशेष ब्रह्म हे त्यांच्या दिव्य देहातून निघणारे तेज आहे आणि परमात्मा हे त्यांचे सर्वव्यापी पूर्णांश रूप आहे हे मुळीच माहीत नसते. तसेच त्यांना हेही माहीत नसते की श्रीकृष्णांचा दिव्य देह नित्य असून नित्य आनंद आणि ज्ञानाच्या दिव्य गुणांनी विभूषित आहे. परावलंबी देव आणि महर्षी चुकीने त्यांना एक शक्तिशाली देवता समजतात आणि त्यांच्या ब्रह्मतेजालाच परमसत्य समजतात. परंतु विशुद्ध भक्तिभावाने श्रीकृष्णांना शरण गेल्यामुळे त्यांचे भक्त जाणतात की श्रीकृष्णच पूर्ण पुरुषोत्तम आहेत आणि त्यांच्यापासूनच सर्व काही उत्पन्न होत असते. असे भक्त प्रत्येक वस्तूचे स्त्रोत भगवान श्रीकृष्णांची सतत प्रेममयी सेवा करतात. भगवद्गीतेत 7व्या अध्यायात 20 आणि 23 श्लोकांमध्ये असे सांगण्यात आलेले आहे की इंद्रिय तृप्तीच्या प्रबळ इच्छेने प्रेरित केवळ निर्बुद्ध आणि मायेने प्रभावित झालेल्या तात्पुरत्या समस्यांच्या तात्पुरत्या समाधानाकरिता देवी देवतांची पूजा करतात. जीवात्मा भौतिक जंजाळात सापडल्याने त्याची या भौतिक बंधनातून कायमची सुटका करून त्याला आध्यात्मिक स्तरावर शाश्वत समाधान द्यावे लागते. या स्तरावर नित्य आनंद, जीवन आणि ज्ञानाचे अस्तित्व असते. म्हणून श्री ईशोपनिषदाचा
असा उपदेश आहे की आपल्या समस्यांचे तात्पुरते समाधान प्राप्त करणारा परावलंबी देवतांची पूजा करण्याची गरज नाही. कारण या देवी देवता केवळ तात्पुरते वरदान घेऊ शकतात. त्याऐवजी आपण सर्वाकर्षक परमपुरुषोत्तम श्रीकृष्णांची आराधना करावी. ते आपल्या भवबंधनातून पूर्णपणे मुक्त करून भगवत धामाची प्राप्ती करण्याचे वरदान देऊ शकतात. भगवद्गीतेत 7व्या अध्यायामध्ये 23व्या श्लोकात असे म्हटले आहे की देवतांची पूजा करणारे लोक विशिष्ट देवतांच्या ग्रहावर जाऊ शकतात. चंद्राची पूजा करणारे लोक चंद्रावर जाऊ शकतात. सूर्याची पूजा करणारे सूर्यावर जाऊ शकतात इत्यादी. आधुनिक शास्त्रज्ञ आता अंतराळयानाच्या साहाय्याने चंद्रावर जाण्याचे धाडस करीत आहेत. परंतु या प्रयत्नात खरे तर नवीन असे काहीच नाही. विकसित चेतनेमुळे मनुष्य प्राण्यात योग्य सिद्धीने, देवोपासनेने अथवा अंतराळयानाने अंतराळाचा प्रवास करून अन्य ग्रहांवर पोहोचण्याची स्वाभाविकच प्रवृत्ती असते. वेदांमध्ये असे सांगितले आहे की वरील 3 साधनांपैकी कोणत्याही प्रकारचा प्रयोग करून इतर ग्रहांवर जाता येते. परंतु सर्वात सामान्य मार्ग म्हणजे त्या ग्रहावरील देवतेची पूजा करणे. या पद्धतीने आपण चंद्रलोक, सूर्यलोक आणि या ब्रह्मांडातील सर्वोच्च ग्रहावर अर्थात ब्रह्मलोकावरही जाऊ शकतो. तथापि भौतिक जगातील सर्व ग्रह तात्पुरती निवासस्थाने आहेत. वैकुंठ लोक हेच एकमात्र नित्य आहे. वैकुंठ लोक परमव्योमात आढळतात आणि तेथे भगवंतांचे प्रत्यक्ष स्वामित्व असते. भगवद्गीतेत 8व्या अध्यायामध्ये 16व्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे आ ब्रह्मभुवना लोका वर्तिनो अर्जुन मामुपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. प्राकृत जगतातील अत्युच्च ब्रह्मलोकापासून सर्वात खालच्या लोकापर्यंत सर्व लोक दुःखाचीच स्थाने आहेत. या लोकात वारंवार जन्म मृत्यू होतात. परंतु हे कौन्तेया, जो माझ्या परमधामाची प्राप्ती करतो त्याला कधीच जन्म घ्यावा लागत नाही. ईशोपनिषद दाखवून देते की देवतांची पूजा करून त्यांच्या ग्रहावर राहणारा मनुष्य सुद्धा ब्रह्मांडाच्या गहन अंधकारमय प्रदेशातच राहत असतो. ज्याप्रमाणे नारळावर जाड कवच असते व आत अर्धे पाणी असते, त्याचप्रमाणे हे संपूर्ण ब्रह्मांड महाभूतांनी झाकलेले आहे. ब्रह्मांडाचे आवरण पूर्णपणे हवाबंद असल्याने त्यामधील अंधकार अत्यंत गहन आहे. म्हणून प्रकाशासाठी सूर्य आणि चंद्राची त्या ठिकाणी गरज असते. या ब्रह्मांडाच्या बाहेर प्रचंड आणि अमर्यादित असा ब्रह्मज्योतीचा विस्तार आहे आणि त्यात वैकुंठ लोक असतात. ब्रह्मज्योतीतील सर्वात उच्च व महान ग्रह म्हणजे कृष्णलोक किंवा गोलोक वृंदावन. या ग्रहावर स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा निवास आहे. ते आपले निजधाम कधीही सोडत नाहीत. आपल्या नित्य पार्षदांबरोबर ते तेथे राहत असले तरी संपूर्ण भौतिक आणि आध्यात्मिक जगतात त्यांची उपस्थिती असते. तरी चौथ्या मंत्रात हे सत्य अगोदरच प्रस्थापित केले आहे. सूर्याप्रमाणे भगवंत सर्वत्र उपस्थित आहेत व तरी देखील जसा सूर्य एकाच ठिकाणी स्थित असतो व आपल्या अविचलित कक्षेत स्थानबद्ध असतो, त्याचप्रमाणे भगवंत एकाच ठिकाणी निवास करतात. जीवनाच्या समस्या केवळ चंद्रावर किंवा त्याच्या उच्च किंवा खालच्या ग्रहावर जाऊन सुटू शकत नाहीत. म्हणून श्री ईशोपनिषदाचा असा सल्ला आहे की या अंधकारमय ब्रह्मांडातील कोणत्याही ठिकाणी जाण्याविषयी चिंता करू नये. त्याऐवजी त्यातून बाहेर पडून प्रकाशमय भगवत धामात जाण्याचा प्रयत्न करावा. असे अनेक पाखंडी भक्त आहेत जे केवळ नाव आणि प्रसिद्धीसाठी धार्मिक होतात. अशा पाखंडी लोकांना या ब्रह्मांडातून बाहेर पडून वैकुंठात जाण्याची इच्छा नसते. भगवंतांच्या पूर्वजांचे सोंग करून त्यांना
आपली जगातील स्थिती जशी आहे तशीच सांभाळून ठेवायची असते. नास्तिक आणि निर्विशेषवादी प्रचारक अशा मूढ लोकांचे नेते होऊन नास्तिकवादाचा प्रचार करतात आणि त्यांना गहन अंधकारात पाठवतात. नास्तिक लोक उघडपणे भगवंतांचे अस्तित्व नाकारतात व निर्विशेषवादी लोक भगवंतांच्या निराकार किंवा अव्यक्त स्वरूपावर जोर देऊन नास्तिकांना पाठिंबा देतात. आतापर्यंत श्री ईशोपनिषदात आपल्याला असा एकही मंत्र आढळलेला नाही की जेथे भगवंतांना नाकारण्यात आले आहे. परंतु भगवंत इतर सर्वांपेक्षा अधिक वेगाने धावू शकतात असा उल्लेख आहे. जर ते ग्रहांच्या दिशेने धावत आहेत ते नक्कीच व्यक्ती आहेत आणि जर भगवंत त्या सर्वांपेक्षा सर्वाधिक वेगाने धावतात मग भगवंत निराकार कसे काय असू शकतात? भगवंतांना निराकार समजणे हे अज्ञानाचे दुसरे रूप होय व ते परमसत्याविषयी अपूर्ण संकल्पनेमुळे उत्पन्न होत असते. वैदिक आज्ञांचे उघड उघड उल्लंघन करणाऱ्या निर्बुद्ध पाखंडी लोकांना आणि स्वतः भगवान असल्याचा दावा करणाऱ्यांना गहन अंधकारात प्रवेश करावा लागतो, कारण तो आपल्या अनुयायांची दिशाभूल करीत असतात. ज्या मूर्ख लोकांना वेदांचे काहीच ज्ञान नसते त्यांच्या समोर हे निर्विशेषवादी स्वतःला अवतार म्हणून घेतात. अशा मूर्खांकडे जर काही ज्ञान आढळलेच तर ते अज्ञानापेक्षा अधिक भयंकर असते. हे निर्विशेषवादी शास्त्रोक्त नियमांप्रमाणे देवी देवतांची सुद्धा पूजा करीत नाहीत. शास्त्रांमध्ये काही विशिष्ट परिस्थितीत देवी देवतांच्या पूजनाची शिफारस केली आहे, परंतु त्याचबरोबर शास्त्रे असेही सांगतात की हे करण्याची गरज नाही. भगवद्गीतेत 7व्या अध्यायात 23व्या श्लोकामध्ये स्पष्ट सांगितले आहे की देवतांची पूजा करून मिळणारे फळ कायम स्वरूपाचे नसते. संपूर्ण भौतिक ब्रह्मांडच कायम स्वरूपाचे नसल्यामुळे या अंधकारमय भौतिक अस्तित्वात जे काही प्राप्त होते ते देखील अनित्यच असते. असा प्रश्न आहे की सत्य आणि नित्य जीवन कसे काय मिळविता येईल? केवळ भक्ती मार्गानेच हरे भगवत कृष्ण माताजी. प्राप्ती. हरे कृष्ण प्रभूजी. जरा मला ते 563 वर जे म्हटलंय ना की एक मिनिट मी ओपन करते. ब्रह्मांडाच्या बाहेर प्रचंड आणि अमर्याद असा ब्रह्मज्योतीचा विस्तार आहे व त्यात वैकुंठ लोक असतात. वैकुंठ लोक म्हणजे अनेक असतात आणि कृष्ण लोक आणि वैकुंठ लोक मध्ये काय फरक आहे? काय तुम्ही तो चार्ट पाहिलाय का प्रभूजी? गोलोक वृंदावनाचा चार्ट. हा, जिथे कमळाच्या पाकळ्या दाखवलेल्या आहेत आणि मध्यभागी गोलोक वृंदावन असतं. ओके. हा, तर त्या ज्या कमळाच्या वेगवेगळ्या पाकळ्या आहेत ना तेवढे असंख्य वैकुंठ आहेत आणि मग वेगवेगळ्या लोकांची पूर्ण चार्ट आहे तो. हो, बरोबर. हा, मग त्याच्यामध्ये आपण पाहतो ना की फक्त मध्ये जे असतं मध्यभागी ते गोलोक वृंदावन असतं आणि बाकीच्या सगळ्या पाकळ्या म्हणजे वैकुंठ लोक असतात. आणि म्हणून त्याचा संदर्भ इथे दिलेला आहे. ओके, चालेल. मी बघून घेईन परत. जरा स्टडी नाहीतर करायला मग लागेल. मी तो डाउनलोड करून दाखवेन तुम्हाला. आपण सोमवारच्या क्लासमध्ये जेव्हा भेटू ना तेव्हा आपण एकदा मग तो चार्ट पाहूया मग. नाहीतर एक मिनिट समजून घ्यायला पाहिजे. हो, चालेल माताजी. थोडं ते समजून घे. म्हणजे आपण तो जो चार्ट बघतो ना माताजी, त्या कमळाच्या देठावरती ब्रह्मदेव आणि 14 लोक, ते प्रत्येक ब्रह्मांडासाठी तेवढं आहे ना? आणि अशी अनेक ब्रह्मांडे आहेत, असंच आहे ना? हो, तसंच आहे माताजी. हो. हा, मग माताजी सोमवारी सांगितलं त्याबद्दल जास्त तर बरं होईल, म्हणजे एकदा तो क्लिअर होईल ती गोष्ट. हा, चालेल. मग आपण सोमवारी चर्चा करूया. हा, गोलोक वृंदावनाचा जो चार्ट आहे ना आपला इस्कॉनचा, त्या चार्ट आपण त्याच्याबद्दल चर्चा करूया. हो, चालेल. थँक्यू माताजी. हो, चालेल प्रभूजी. आपण जो करूया चर्चा मग.
चालेल, पुढचं वाचन कर. केवळ भक्ती मार्गानेच भगवत प्राप्ती होत असते. भगवंत म्हणतात की जेव्हा एखाद्या भक्ती मार्गाने त्यांना प्राप्त करतो तेव्हा तो जन्म मृत्यूच्या बंधनातून पूर्णपणे मुक्त होतो. ज्ञान आणि वैराग्य हे भगवत सेवेचे फळ आहे आणि भवबंधनातून मुक्तीचा मार्ग यावरच अवलंबून आहे. तथाकथित धार्मिकांना वास्तविक ज्ञानही नसते आणि भौतिक व्यवहारापासून विरक्तीही नसते, कारण त्यांच्यापैकी बहुतेकांना भवबंधनाच्या सोनेरी बेड्यात बद्ध होऊन समाज कल्याण कार्यांनाच धर्मतत्वे समजून त्यांच्या सावलीत खुशाल राहावेसे वाटते. उथळ धार्मिक भावनांचे प्रदर्शन करून ते भक्तीचा आव आणतात व त्याच वेळी सर्व प्रकारची अनैतिक कार्ये करीत असतात. अशा प्रकारे त्यांना आध्यात्मिक गुरु व भक्त म्हणून लौकिक मिळतो. या धार्मिक तत्वांचे उल्लंघन करणाऱ्यांना अधिकृत आचार्यांबद्दल, जे गुरु शिष्य परंपरेत साधू असतात, काहीच आदर वाटत नाही. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या भगवद्गीतेतल्या 4थ्या अध्यायातल्या 2ऱ्या श्लोकात एवं परंपरा प्राप्ते, हे सर्वश्रेष्ठ भगवत विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारेच प्राप्त होते आणि वेदांमध्ये उल्लेखलेल्या आचार्यांची उपासना अनिवार्य आहे या वैदिक आदेशांकडे ते दुर्लक्ष करतात. लोकांची दिशाभूल करण्यासाठी ते स्वतःच तथाकथित आचार्य होतात, परंतु स्वतः आचार्यांच्या नियमांचे पालन करत नाहीत. असे अधम मानव समाजातील सर्वात घातकी घटक आहेत. धार्मिक शासन नसल्यामुळे ते सरकारी नियमांच्या तावडीतून सुटतात, परंतु भगवंतांच्या नियमांच्या कचाट्यातून ते सुटू शकणार नाहीत. भगवंतांनी भगवद्गीतेत 16.19 ते 20 स्पष्टपणे सांगितलेले आहे की धार्मिकतेच्या अवडंबराखाली वावरणारे द्वेषी, मत्सरी व आसुरी लोक नरकाच्या सर्वात गहन गर्तेत फेकले जातात. हे पाखंडी केवळ इंद्रिय सुखाकरिता केलेला बुवाबाजीचा धंदा संपला की ब्रह्मांडातील सर्वात नारकीय प्रदेशात जातील याची ईशोपनिषद पुष्टी करते. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण आपला 12व्या मंत्राचं वाचन संपवलेलं आहे. तर आपण सुरुवात करूया आपल्या 13व्या मंत्राच्या वाचनाला. अन्यदेवाहु संभवात अन्यताहु असंभवात इति शुश्रुमधीराणां येनस्तदविचक्षिरे. अन्यत वेगळे, एव निश्चितपणे, आहुहु असे म्हटले जाते. संभवात सर्व कारणांचे कारण अशा भगवंतांचे पूजन केल्याने. अन्यत वेगळे, आहुहु असे म्हटले जाते. असंभवात जो भगवंत नाही त्याची पूजा केल्याने. इति या प्रकारे. सुश्रुम मी ऐकले आहे. धीराणाम धीर, अविचलित अधिकारवंत पुरुषांकडून. ये जे, नह आम्हाला, तत त्या विषयामध्ये, विचचक्षिरे पूर्णपणे समजावून दिले आहे. भाषांतर. असे म्हटले जाते की सर्व कारणांचे कारण भगवंतांचे पूजन केल्याने एक प्रकारचे फळ मिळते, तर ते परमसत्य नाही त्याची पूजा केल्याने, तर जे परमसत्य नाही त्याची पूजा केल्याने दुसऱ्याच प्रकारचे फळ मिळते. हे सर्व त्या धीर पुरुषाकडून ऐकायला मिळते ज्यांनी त्याचे स्पष्टपणे वर्णन केले आहे. तात्पर्य. या मंत्रांमध्ये धीर पुरुषाकडून श्रवण करण्याची पद्धत मान्य करण्यात आली आहे. प्राकृत जगातील परिवर्तनांमुळे विचलित न होणाऱ्या प्रामाणिक आचार्यांकडून श्रवण केल्याशिवाय दिव्य ज्ञानाची गुरुकिल्ली लाभणे शक्य नाही. आपल्या धीर आचार्यांकडून श्रुती मंत्र किंवा वैदिक ज्ञान श्रवण करणारे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु वैदिक शास्त्रात उल्लेख न केलेले काहीही प्रस्तुत करत नाहीत. भगवद्गीतेत 9व्या अध्यायामध्ये 25व्या श्लोकात स्पष्ट सांगितलेले आहे की पितरांची पूजा करणारे पितृलोकात जातात. या जगात राहण्याची योजना आखणारे जडवादी लोक इथेच राहतात.
आणि सर्व कारणांचे परमकारण श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कोणाचीही पूजा न करणारे त्यांचे अनन्य भक्त भगवत धामात त्यांची प्राप्ती करतात. येथे श्री ईशोपनिषदातही अशी पुष्टी केली आहे की विभिन्न प्रकारची पूजा केल्यावर विभिन्न प्रकारचे फळ प्राप्त होत असते. भगवंतांच्या पूजनाने आपण निश्चितच भगवत धामात त्यांची प्राप्ती करू. चंद्रदेव आणि सूर्यदेवांसारख्या देवतांची पूजा केली तर निशंकपणे त्यांच्या ग्रहांची प्राप्ती करू. आणि जर योजना, आयोग, कामचलाऊ राजकीय तडजोडींचे ओझे वाहून या अभद्र ग्रहावरच आपल्याला राहावयाचे असेल तर निश्चितच आपण तसेही करू शकतो. अधिकृत शास्त्रात असे कुठेही सांगितलेले नाही की काहीही करून किंवा कोणाचीही पूजा करून आपण शेवटी एकच उद्दिष्ट प्राप्त करू शकतो. असे मूर्खपणाचे सिद्धांत प्रामाणिक गुरु-शिष्य परंपरेबरोबर काहीही संबंध नसलेले स्वयंघोषित गुरु मांडतात. एक प्रामाणिक आध्यात्मिक गुरु कधीच म्हणणार नाही की सर्व मार्ग एकाच लक्ष्याकडे अग्रेसर करतात. तसेच स्वतःच्या मनाने देवी देवतांची, भगवंतांची किंवा इतर कोणाचीही पूजा करून कोणीही त्या लक्ष्याची प्राप्ती करू शकतो. एका सामान्य मनुष्याला सुद्धा समजेल की एका विशिष्ट जागेचे तिकीट काढल्यानंतर आपण त्या ठिकाणीच पोहोचू शकतो. एखाद्याने कलकत्त्याचे तिकीट काढले असेल तर तो कलकत्त्यालाच जाईल, मुंबईला नव्हे. परंतु तथाकथित गुरु म्हणतात की कोणताही मार्ग अथवा सर्वच मार्ग आपल्याला परम ध्येयाची प्राप्ती करून देतात. अशा प्रकारच्या तुच्छ, लौकिक व तडजोडीच्या घोषणा ऐकून अनेक मूर्ख जीवांना भुरळ पडते आणि आत्मसाक्षात्काराच्या स्वनिर्मित पद्धतीने ते जीव गर्वाने फुगून जातात. या उलट वैदिक आदेश मात्र अशा पद्धतींना मान्यता देत नाही. तेव्हा जोपर्यंत एखाद्याला अधिकृत गुरु-शिष्य परंपरेतील एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरुकडून ज्ञान मिळत नाही तोपर्यंत त्याला खरे ज्ञान प्राप्त होत नाही. भगवद्गीतेतील 4थ्या अध्यायात 2ऱ्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, एवं परंपरा प्राप्तिम राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्टः परम तपः. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्यासारखे दिसते. हरे कृष्णा. तर आपण इथे थांबूया आणि उर्वरित वाचन आपण सोमवारी करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्प